ही बातमी येती आहे छत्तीसगड मधून। छत्तीसगड मध्ये मुसळधार पाऊस सुरूच आहे। मुसळधार पावसामुळे रतनपूर नदीला पूर आलेला आहे। या पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे। रेस्क्यू ऑपरेशनची ही एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण जय महाराष्ट्र वरती पाहतो आहोत। छत्तीसगड मध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे। मुसळधार पावसामुळे रतनपूर नदीला पूर आलेला होता। या रतनपूर नदीच्या किनारी काही नागरिक अडकलेले होते। त्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात येत आहे। 16 तासापासून हे नागरिक या पुराच्या पाण्यात अडकून पडलेले होते। महापुरात अडकलेल्यांचं बचाव कार्य वायुदलाच्या वतीने सुरू केलं गेलेलं आहे। आताच्या क्षणाची मोठी बातमी, हेलिकॉप्टरच्या माध्यमातून हे रेस्क्यू ऑपरेशन केलं जातं आहे। वायुदलाच्या वतीने पहिल्यांदाच छत्तीसगड मधल्या बिगर नक्षली भागात असं रेस्क्यू ऑपरेशन केलं गेलेलं आहे। आपल्या सर्वांना माहिती आहे छत्तीसगड हा नक्षलवादी प्रवण भाग आहे आणि या भागात रेस्क्यू ऑपरेशन करणं कठीण असतं। मात्र वायुदलानं आपल्या प्राणांची बाजी लावत इथल्या नागरिकांना बचावलेलं आहे। ही एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत। वायुदलाच्या वतीनं हे रेस्क्यू ऑपरेशन केलं गेलेलं आहे। या रतनपूर नदीच्या ठिकाणी अनेक नागरिक अडकलेले होते। या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन वायुदलाच्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे। बचाव कार्याची ही थरारक दृश्य आपण जय महाराष्ट्रवरती पाहू शकता।